मराठवाड्याचा 1967 सालापर्यंतच्या 33,98,000 अभिलेखापैकी केवळ 4,160 अभिलेखावरती मराठा समाजातल्या काही घटकांची कुणबी अशी नोंद आढळून आलेली आहे. आणि जोपर्यंत शासन JR बदलून वंशावळ हा मुद्दा दूर करणार नाही तोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे जवळपास अशक्य आहे हे आता स्पष्ट झालं. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांचं जालन्यात बेमुदत उपोषण सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर मराठवाड्याच्या मराठा समाजाच्या जुन्या नोंदी शोधण्याचे निर्देश राज्य शासनाकडून देण्यात आले होते. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यातील हक्क नोंदणी, शेतवार पुस्तक आणि प्रवेश निर्गम उतारा तपासणीनंतर विभागीय आयुक्ताकडे सादर झालेली आकडेवारी पाहता 1967 पर्यंतच्या 33,98,000 महसूल आणि शैक्षणिक अभिलेखापैकी केवळ 4,160 अभिलेखावर कुणबी नोंद आढळल्याची माहिती विभागीय आयुक्तांनी दिली आहे. याचा अर्थ असा की निजामकालीन वंशावळीच्या आधारे सरसकट मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ होण्याची शक्यता नाही. मराठवाड्यामध्ये 1,32,00,000 एवढी मराठा समाजाची संख्या असावी असं सांगितलं जात आहे. परंतु गेल्या अनेक वर्षांमध्ये केवळ 632 जणांनीच कुणबी या प्रमाणपत्रासाठी अर्ज केलेला आहे. कॅमेरा पर्सन काकासाहेब पापडीसह राहुल कुलकर्णी, एबीपी माझा, धाराशिव. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.